आपण पाहतो तो चॅप्टर कोऑर्डिनेट जिओमेट्री आणि आज आपण चालू करणार आहे चॅप्टर मला लास्टचा पॉइंट and which is slope of a line. ठीक है, slope of a line. What is meant by slope? Slope म्हणजे the line makes an angle with positive x axis called as slope. म्हणजे सपोज एक ग्राफ काढतो हा एक्स ॲक्सिस अँड हा वाय ॲक्सिस. ठीक आहे, एक्स ॲक्सिस अँड वाय ॲक्सिस. एक लाईन आहे, लाईन यल. लाईन यल मेक्स अन अँगल थिटा विथ पॉझिटिव्ह एक्स ॲक्सिस. लाईन यल मेक्स अन अँगल थिटा विथ पॉझिटिव्ह एक्स ॲक्सिस. हा जो अँगल केला यालाच काय म्हणतो आपण, स्लोप. म्हणजे हा जर रस्ता असेल, ठीक आहे, एक स्ट्रेट रोड होता आणि या रस्त्यावरतून आपल्याला काय आला, एक स्लोप आला, एक अँगल आला, चढ आला म्हणतो आपण त्याला. ठीक आहे, हा जर चढ असेल तर ह्या हॉरिझॉन्टल रोडशी हा एक अँगल क्रिएट झाला आणि यालाच काय म्हणतो आपण, स्लोप. ठीक आहे, द लाईन मेक्स अन अँगल विथ पॉझिटिव्ह एक्स ॲक्सिस कॉल्ड एज स्लोप. ठीक आहे, आता स्लोपचा फॉर्म्युला आहे, हा जो अँगल इन्क्लाइन केलेला आहे त्याला आपण स्लोप दाखवतो आपण कशाने, स्लोप ऑफ लाईन. तो कशाने दाखवतो, यम या अक्षराने दाखवतो. स्लोप ऑफ लाईन इज इक्वल टू यम. आणि तो फाइंड करायचा फॉर्म्युला आहे, जर आपल्याला थिटा दिला असेल तर तो फाइंड करायचा फॉर्म्युला आहे टॅन थिटा. आणि जर अँगल दिला नसेल, दोन पॉईंट्स दिले असतील, सपोज ह्या लाईनवरती इथे एक पॉईंट आहे कोणता तरी ए, इथे एक पॉईंट आहे बी, आणि हे पॉईंट दिले असतील आणि त्याच्यावरून जर आपल्याला स्लोप फाइंड करायचा असेल तर त्याचा फॉर्म्युला आहे y2 मायनस y1 अपॉन x2 मायनस x1. ठीक आहे, ह्या लाईनचा स्लोप काय असणार आहे, y2 मायनस y1 अपॉन x2 मायनस x1 व्हेन कोऑर्डिनेट्स आर गिवन. आणि जर अँगल दिला असेल तर त्याचा स्लोप आपण कसा फाइंड करू शकतो, इज इक्वल टू स्लोप इज इक्वल टू टॅन थिटा. ठीक आहे, स्लोपचा फॉर्म्युला आहे स्लोप एम इज इक्वल टू टॅन थिटा और y2 मायनस y1 अपॉन x2 मायनस x1. आता आला कसा फॉर्म्युला, सपोज मी इथे एक पॉईंट घेतो ए आणि इथे एक पॉईंट घेतो बी. ठीक आहे, ए एक पॉईंट घेतला आणि बी पॉईंट घेतला, तर ए बी हे पॉईंट्स काय केले मी, जॉईन केले. ठीक आहे, ए बी पॉईंट्स जॉईन केले. तर ए बी या लाईनचं मला काय काढायचं आहे, स्लोप काढायचा आहे. म्हणजे ए बी या लाईननी एक्स ॲक्सिसचे काहीतरी अँगल क्रिएट केलेला आहे. मग आपण ती लाईन काय करूयात, थोडीशी एक्सटेंड करूयात. लाईन थोडीशी एक्सटेंड करूयात. ठीक आहे, सपोज लाईन यल ही लाईन आहे विच फॉर्म अँगल थिटा विथ पॉझिटिव्ह एक्स ॲक्सिस. तर आपल्या या लाईनचा काय काढायचा आहे, स्लोप फाइंड करायचा आहे, म्हणजे हा फॉर्म्युला डिराईव्ह करायचा आहे. तर आपण काय करूयात, सपोज ए चे कोऑर्डिनेट्स आहेत x1 y1. ए चे कोऑर्डिनेट्स आहे x1 y1. बी चे कोऑर्डिनेट आहे x2 y2. ठीक आहे, तर बी वरून परपेंडिक्युलर टाकतो एक्स ॲक्सिस वरती. ए वरून परपेंडिक्युलर टाकतो एक्स ॲक्सिस वरती. ठीक आहे, आणि ए वरून असा एक परपेंडिक्युलर टाकला म्हणजे, आणि इथं या पॉइंटला नाव देऊयात आपण सी. म्हणजे एक ट्रायंगल तयार झाला, हे खालचे आपण. ठीक आहे, म्हणजे बी मधून एक पॅरल लाईन काढली वाय ॲक्सिसला आणि ए मधून पॅरल लाईन काढली एक्स ॲक्सिसला. मग आता
सीचे कोऑर्डिनेट सांगू शकता. सीचे कोऑर्डिनेट्स काय असणार आहे, सीचा एक्स कोऑर्डिनेट जो बीचा असणार आहे, ठीक आहे ना, कारण हा काय पॅरले वाय ॲक्सिसला. मग सीचा कोऑर्डिनेट्स काय असणार आहे, एक्स कोऑर्डिनेट x2 आणि वाय कोऑर्डिनेट्स काय असणार आहे, जो एचा आहे म्हणजेच y1, ठीक आहे ना. सीचा एक्स कोऑर्डिनेट्स काय असणार आहे, x2, जो बीचा आहे तोच सीचा असणार. आणि सीचा वाय कोऑर्डिनेट्स काय असणार आहे, जो एचा आहे, ठीक आहे. आता हे दोन्ही अँगल सेम असणार आहे. कोणता अँगल, हा अँगल थिटा, तर हा पण किती असणार आहे, अँगल थिटाचा असणार आहे. कारण AC ही लाईन पॅरले कोणाला, एक्स ॲक्सिसला, त्यामुळे हे अँगल माहिती आहे आपल्याला करस्पॉन्डिंग अँगल, त्यामुळे दोन्ही काय असणार आहे, इक्वल असणार आहे. हा अँगल थिटा असेल तर हा पण किती असणार आहे, थिटा असणार आहे, ठीक आहे. मग आता मी ACचं डिस्टन्स काढतो, डिस्टन्स ऑफ AC. ACचं डिस्टन्स कसं काढतो, सॉरी, डिस्टन्स ऑफ BC. BC ही लाईन पॅरल कोणाला, वाय ॲक्सिसला, आणि वाय ॲक्सिसला जर पॅरल असेल तर त्याचं डिस्टन्स आपल्याला माहिती आहे कसं पाहतो, आपण फर्स्ट लेक्चरमध्ये पाहिलं होतं. BCचं डिस्टन्स काय असणार आहे, एक्स कोऑर्डिनेट तर सेम म्हणजेच y2 मायनस y1. BCचं डिस्टन्स काय असणार आहे, y2 मायनस y1, ठीक आहे. कारण लाईन काय आहे, पॅरल आहे कशाला, वाय ॲक्सिसला. वाय ॲक्सिसला जर लाईन पॅरल असेल तर त्याचं डिस्टन्स कसं काढतो मी, y2 मायनस y1. आणि डिस्टन्स AC, ACचं डिस्टन्स काय असणार आहे, विच इज पॅरल टू एक्स ॲक्सिस, म्हणजेच x2 मायनस x1. हे आपण फर्स्ट लेक्चरमध्ये पाहिलेले आहे ज्यावेळेस चॅप्टर सुरू झाला होता, ठीक आहे. मग आता मी काय करतो, BC अपॉन AC याचा रेशो घेतो, BC अपॉन AC, BC अपॉन AC, BC अपॉन AC म्हणजेच इकडे काय y2 मायनस y1 अपॉन x2 मायनस x1. आणि या ट्रायंगलमध्ये ABC, या ट्रायंगलमध्ये हा जर थिटा असेल तर BC अपॉन AC म्हणजे अपोजिट साइड्स अपॉन ॲडजस्टंट साइड्स, अपोजिट साइड्स अपॉन ॲडजस्टंट साइड म्हणजे काय असतो, टॅन थिटा. BC ही काय झाली, हा थिटा, तर BC ही अपोजिट साइड झाली आणि AC ॲडजस्टंट साइड झाली. मग ह्या ट्रायंगलमध्ये टॅन थिटा म्हणजे BC अपॉन AC. मग BC अपॉन ACच्या जागी आपण लिहू शकतो टॅन थिटा इज इक्वल टू y2 मायनस y1 अपॉन x2 मायनस x1. यालाच काय म्हणतो आपण, स्लोप. देअरफॉर स्लोप स्लोप m इज इक्वल टू टॅन थिटा इज इक्वल टू y2 मायनस y1 अपॉन x2 मायनस x1. ज्यावेळेस मला थिटा दिला असेल त्यावेळेस टॅन थिटा, आणि ज्यावेळेस मला कोऑर्डिनेट दिले असतील त्यावेळेस y2 मायनस y1 अपॉन x2 मायनस x1. ओके, ठीक आहे. स्लोपचा फॉर्म्युला कसा आला आपण पाहिलं. आता सपोज एखादी लाईन पॅरल आहे एक्स ॲक्सिसला, एखादी लाईन पॅरल आहे एक्स ॲक्सिसला, ठीक आहे. इथं आहे P आणि या ठिकाणी आहे Q. P चे कोऑर्डिनेट्स असणार आहे, सपोज लिहूयात ते x1 y1. P चे कोऑर्डिनेट x1 y1. Q चे पण काय असणार आहे, लाईन पॅरल आहे कशाला, एक्स ॲक्सिसला, तर Q चा पण y कोऑर्डिनेट सेमच असणार आहे, कारण Q पॅरल आहे कशाला, y ॲक्सिसला, एक्स ॲक्सिसला. आणि एक्स ॲक्सिसला जर पॅरल असेल तर त्या लाईनचे इथला y कोऑर्डिनेट्स आणि हा y कोऑर्डिनेट्स दोन्ही काय असणार आहे, इक्वल असणार आहे. मग ह्याचे कोऑर्डिनेट्स लिहूयात x2 आणि y1, ठीक आहे. मग ही लाईन पॅरल आहे एक्स ॲक्सिसला, तर याचा स्लोपचा फॉर्म्युला काय लिहिणार, m इज इक्वल टू y2 मायनस y1 अपॉन x2 मायनस x1. देअरफॉर m इज इक्वल टू y2 y1 मायनस y1 y1च अपॉन x2 मायनस x1. देअरफॉर m इज इक्वल टू, इथे काय आहे, y दोन्हीकडे सेम आहे म्हणून y1 मायनस y1, y2 पण y1 आणि y1 पण y1, म्हणून वरती येणार 0 अपॉन x2 मायनस x1. देअरफॉर m इज इक्वल 0 अपॉन x2 मायनस x1 म्हणजे 0.
म्हणजेच आपण काय लिहूयात, स्लोप ऑफ लाईन पॅरलल टू एक्स ॲक्सिस इज इक्वल टू 0. जर एखादी लाईन पॅरलल असेल एक्स ॲक्सिसला तर त्या लाईनचा स्लोप असणार आहे 0. आता लाईन पॅरलल आहे कशाला, वाय ॲक्सिसला काढूयात. इथं काढूयात, इथं ए पॉईंट आहे आणि इथं बी पॉईंट आहे. ठीक आहे. आता लाईन पॅरलल आहे वाय ॲक्सिसला, मग त्यासाठी एक्स कोऑर्डिनेट सेम राहणार. मग एचा एक्स कोऑर्डिनेट आहेत x1 आणि वाय कोऑर्डिनेट्स आहे, सॉरी ह्याचा लिहूयात, बीचा एक्स कोऑर्डिनेट्स x1 आणि वाय कोऑर्डिनेट्स y1. एचा एक्स कोऑर्डिनेट्स लिहूयात तोच असणार जो बीचा आहे, म्हणजेच x1 आणि वाय कोऑर्डिनेट्स y2. वाय कोऑर्डिनेट्स डिफरंट असणार दोघांचे. मग याच्यासाठी स्लोप काय असणार आहे, स्लोप ऑफ ए बी y2 मायनस y1 अपॉन x2 मायनस x1, x2 x1 दोन्ही इक्वल, म्हणजेच x1 मायनस x1 म्हणजेच किती आला, y2 मायनस y1 अपॉन x1 मायनस x1 0. म्हणजेच स्लोप ऑफ ए बी इज इक्वल टू, कोणत्याही नंबरला जर मी 0 ने डिवाइड केलं तर आन्सर येतं इन्फिनिटी, म्हणजेच नॉट डिफाइंड, इन्फिनिटी. ठीक आहे. मग लाईन, मग स्लोप ऑफ लाईन पॅरलल टू वाय ॲक्सिस इज इक्वल टू इन्फिनिटी, नॉट डिफाइंड. म्हणजे दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या, जर लाईन पॅरलल असेल एक्स ॲक्सिसला तर त्याचा स्लोप 0 असणार आहे, आणि लाईन पॅरलल असेल वाय ॲक्सिसला तर स्लोप कॅनॉट बी डिटरमाइन. स्लोपचा फॉर्म्युला, ठीक आहे, आणि विच इज डिनोटेड बाय लेटर एम. स्लोप ऑफ लाईन विच इज डिनोटेड बाय लेटर एम. जर आपल्याला अँगल दिला असेल स्लोपचा अँगल, तर आपला स्लोप होता, इफ अँगल इज गिवन स्लोप इज इक्वल टू एम, इफ अँगल गिवन देन स्लोप इज इक्वल टू टॅन थिटा. ठीक आहे. आणि जर आपल्याला दोन पॉईंट्स दिले असतील, दोन पॉईंटचे कोऑर्डिनेट्स दिले असतील, तर स्लोपचा फॉर्म्युला आता स्लोप इज इक्वल टू एम इज इक्वल टू y2 मायनस y1 अपॉन x2 मायनस x1. ठीक आहे. म्हणजे सपोज आपण इथे हे काढूयात, एक्स ॲक्सिस अँड वाय ॲक्सिस, सपोज एक्स ॲक्सिस अँड वाय ॲक्सिस. ठीक आहे. ह्याच्यावरती दोन पॉईंट्स आहेत, ए आणि बी. तर ए बी जर मी जोडले, तर ए बी में जोडले, तर ह्या ए बी ने एक्स ॲक्सिस बरोबर काहीतरी अँगल केलाय थिटा, आणि जो अँगल केलाय त्यालाच काय म्हणतो आपण, स्लोप. मग हा अँगल जर मला दिला असेल तर स्लोप फाइंड कसा करतो मी, स्लोप इज इक्वल टू टॅन थिटा. सपोज मला अँगल दिलेला नाहीये, मला कोऑर्डिनेट दिलेत, ए चे कोऑर्डिनेट्स x1 y1 आणि बी चे दिलेत x2 y2. तर ए बी चा स्लोप काय असणार आहे, स्लोप ऑफ लाईन ए बी y2 मायनस y1 अपॉन x2 मायनस x1. ठीक आहे. हे आपण लास्ट लेक्चरला पाहिलं. जर लाईन पॅरलल असेल एक्स ॲक्सिसला तर त्या लाईनचा स्लोप असतो 0. इफ द लाईन इज पॅरलल टू एक्स ॲक्सिस देन द स्लोप ऑफ लाईन इज इक्वल टू 0. लाईन पॅरलल असेल वाय ॲक्सिसला पॅरलल म्हणजेच एक्स ॲक्सिसला परपेंडिक्युलर असेल देन द स्लोप ऑफ लाईन इज नॉट डिफाइंड. तर त्या लाईनचा स्लोप आपण डिफाइंड नाही करू शकत. ठीक आहे. इन्फिनिटी म्हणतो आपण त्याला. ठीक आहे. आपण लास्ट लेक्चरला आपण पाहिले. आता सुरू करूयात आपण प्रॅक्टिस सेट 5.3. प्रॅक्टिस सेट 5.3 स्लोप ऑफ लाईन फॉर्म्युला काय, टॅन थिटा, और जेव्हा अँगल दिला असेल आणि कोऑर्डिनेट दिले असेल तेव्हा काय, y2 मायनस y1 अपॉन x2 मायनस x1. स्लोप ऑफ
line parallel to x axis m is equal to 0. स्लोप ऑफ लाईन पॅरल टू एक्स ॲक्सिस, तर त्या लाईनचा स्लोप असणार आहे 0. स्लोप ऑफ लाईन पॅरल टू वाय ॲक्सिस, पॅरल टू वाय ॲक्सिस किंवा त्याला म्हणू शकतो परपेंडिक्युलर टू एक्स ॲक्सिस, देन m इज इक्वल टू नॉट डिफाइंड. ओके, प्रॅक्टिस सेट 5.3 मधला फर्स्ट क्वेश्चन एकदम सिंपल आहे. अँगल मेड बाय द लाइन्स with positive direction of x axis are given, find the slope of the lines. हा x axis आहे, पॉझिटिव्ह x axis, आणि हा y axis आहे. तर ह्याच्यावरती ज्या लाईनने अँगल केले आहेत, एका लाईनने अँगल केलाय किती डिग्री, 40 डिग्री. ठीक आहे, असाच अँगल केलाय दुसऱ्या लाईनने 60 डिग्री आणि थर्ड लाईनने केलाय 90 डिग्री. तर ह्या लाईनचे आपल्याला काय काढायचे, स्लोप काढायचे. मग ज्यावेळेस अँगल दिला असेल आपल्याला लाईनचा एक्स ॲक्सिस बरोबर, जो अँगल क्रिएट झालेला आहे त्या लाईनचा पॉझिटिव्ह एक्स ॲक्सिस बरोबर, त्यावेळेस आपण स्लोपचा फॉर्म्युला घेतो. स्लोप म्हणजे m इज इक्वल टू टॅन थिटा, फर्स्ट आन्सर. देअरफॉर m म्हणजे स्लोप टॅन थिटा, थिटा किती 45, आणि टॅन 45 ची व्हॅल्यू माहिती आपल्याला 1. देअरफॉर m इज इक्वल टू 1. देअरफॉर स्लोप ऑफ द लाईन विच क्रिएट angles 45 with positive x axis, slope of this lines is equal to 1. सेकंड दिलाय थिटा 60 डिग्री, m is equal to tan theta, m is equal to tan 60, म्हणजे m is equal to tan 60 ची व्हॅल्यू असते tan 60 is equal to √3. ठीक आहे, मग ज्या लाईन्सने पॉझिटिव्ह एक्स ॲक्सिसची 60 डिग्रीचा अँगल क्रिएट केलेला आहे त्या लाईनचा स्लोप असणार आहे √3. आणि थर्ड आहे 90, m इज इक्वल टू tan 90. ठीक आहे, हे थर्ड. हे सेकंड, m इज इक्वल टू tan 90, m इज इक्वल टू tan 90 किती असतो, इन्फिनिटी, नॉट डिफाइंड, म्हणून याचा स्लोप आपण फाइंड करू शकत नाही. काय म्हणतो आपण त्याला, नॉट डिफाइंड, इन्फिनिटी. ठीक आहे, याला आपण असं लिहू शकतो, स्लोप कॅनॉट बी डिटरमाइन, स्लोप कॅनॉट बी डिटरमाइन. ठीक आहे, सेकंड क्वेश्चन आहे. सेकंड क्वेश्चन काय आहे, फाइंड द स्लोप ऑफ द लाइन्स पासिंग थ्रू द गिवन पॉइंट्स. ठीक आहे, आता मला 2 पॉइंट्स दिलेत, त्या पॉइंट्स मधून जाणाऱ्या लाईनचे स्लोप काढायचे. मग असे अँगल दिला होता, आता काय दिलेत 2 पॉइंट्स, त्या 2 पॉइंट्स मधून जाणाऱ्या लाईनचे मला स्लोप फाइंड करायचे. मग फर्स्ट आहे A.23 ज्याचे कोऑर्डिनेट्स 2, 3, बी आहे ज्याचे कोऑर्डिनेट्स 4 आणि 7. ठीक आहे, मग ज्यावेळेस कोऑर्डिनेट्स मला दिले असतील त्यावेळेस स्लोपचा फॉर्म्युला आपण पाहिला होता, y2 - y1 अपॉन x2 - x1. मग याच्यासाठी A2,3 B4,7. मग याच्यासाठी आपण म्हणूयात x1 2 y1 3, x1 2 y1 3, आणि याच्यासाठी x2 4 y2 7. देअरफॉर स्लोप m इज इक्वल टू y2 - y1 अपॉन x2 - x1. Therefore m is equal to y2 7 - y1 3 upon x2 4 - x1 2. Therefore m is equal to 7 - 3 4, 4 - 2 2. Therefore m is equal to 2 1 2, 2 2 4. या लाईन साठी स्लोप आला 2. आता याच्यासाठी फाइंड करूयात. हिअर P आहे -3 1 and Q 5 -2. ठीक आहे, सो x1 -3 and y1 1, y1 1.
x2 5 आणि y2 -2. Then slope m is equal to y2 minus y1 upon x2 minus x1. Then m is equal to y2 minus 2 y1 1 x2 5 minus x1 minus 3. Then m is equal to minus 2 minus 1 minus 3 minus minus plus म्हणजे 5 plus 3. Therefore m is equal to minus 3 upon 8. याच्यासाठी स्लोप आला -3 upon 8. याच्यासाठी C आहे 5 -2 आणि D आहे 7 3. Then x1 is equal to 5, y1 is equal to -2, x2 is equal to 7 आणि y2 is equal to 3. x1 y1 x2 y2. Then slope m is equal to y2 minus y1 upon x2 minus x1. Then slope m is equal to y2 3 minus y1 minus 2 upon x2 7 minus x1 5. Then m is equal to minus minus plus म्हणजे 3 plus 2 7 minus 5 sorry 7 minus 5 2. Then m is equal to 3 plus 2 5 upon 2. याच्यासाठी स्लोप आला 5 upon 2. सेकंड क्वेश्चन मधलेच पुढचे 3 एक्झाम्पल आहेत, इझी आहेत, करूयात आपण. याच्यासाठी मला फोर्थ सेकंड मधलं फोर्थ एल दिलाय -2 -3 m -6 -8. Therefore here x1 -2 x2 -3 y1 x1 y1 -3. ठीक आहे, x1 y1 -3 x2 -6 y2 -8. Then slope of line m is equal to y2 minus y1 upon x2 minus x1. Then m is equal to y2 how much -8 मध्ये साइन माइनस y1 -3 upon x2 -6 sin minus x1 -2. Therefore m is equal to -8 minus minus plus 3 -6 minus minus plus 2. Therefore m is equal to -8 plus 3 -5 -6 plus 2 -4. Therefore m is equal to 5 upon 4. सेकंड याच्यासाठी मला दिलंय e -4 -2 f 6,3. Then x1 -4 y1 -2 x2 6 y2 3. Then slope of line m is equal to y2 minus y1 upon x2 minus x1. Then m is equal to y2 3 minus y1 minus 2 x2 6 minus x1 minus 4. Then m is equal to minus minus plus 3 plus 2 minus minus plus. ठीक है, 6 plus 4. Therefore m is equal to 5 upon 6 plus 4 10. Then m is equal to 5 1 चा 5 5 2 चा 10. Then m is equal to 1 upon 2. Then t here t 0 minus 3 and s 0, 4. Then x1 is equal to 0, y1 is equal to minus 3, x2 0, y2 4. Then m is equal to y2 minus y1 upon x2 minus x1.
m इज इक्वल टू y2 4 माइनस y1 माइनस 3 x2 0 माइनस x1 0. देन m इज इक्वल टू माइनस माइनस प्लस म्हणजे 4 प्लस 3 आपण 0 मायनस 0 0. देन m इज इक्वल टू 4 प्लस 3 7 आपण 0. आणि मी कोणत्याही नंबरला जर 0 ने डिवाइड केलं तर आन्सर येतं नॉट डिफाईन्ड इन्फिनिटी. देअरफॉर m इज इक्वल टू इन्फिनिटी. का इन्फिनिटी? कारण 0 1चा 0 0 2चा 0 0 3चा 0 0 4चा 0. ठीक आहे, म्हणजे 7 ला डिवाइड होणारच नाही, आन्सर येणार आहे इन्फिनिटी. देअरफॉर स्लोप ऑफ गिव्हन लाईन कॅनॉट बी डिटरमाइन. ठीक आहे, थर्ड क्वेश्चन आहे डिटरमाइन वेदर द फॉलोइंग पॉइंट्स आर कोलिनियर. म्हणजे 3 पॉइंट्स ए बी सी हे काय कोलिनियर आहेत का नाही ते दाखवायचं. आता हे दाखवण्यासाठी आपल्याला कधी कोलिनियर असतील? जेव्हा कोणत्याही 2 पॉइंटचा स्लोप इक्वल असतील. म्हणजे ते स्लोप ऑफ ए बी इज इक्वल टू स्लोप ऑफ बी सी जर असतील तर आपण म्हणू शकतो ते पॉइंट्स काय कोलिनियर आहेत. मग या ठिकाणी पहिल्यांदा काढूयात स्लोप ऑफ ए बी. ए बी साठी स्लोप काढूयात. आता ए चे कोऑर्डिनेट्स आहेत -1 -1, बी चे आहेत 0 1 आणि सी चे आहेत 1 आणि 3. देन याला म्हणूयात x1 -1 y1 -1. ठीक आहे, -1 -1 x2 0 y2 1 x2 y2 आणि याला म्हणूयात x3 1 y3 3. ठीक आहे, याला आपण म्हणलं x1 y1 x2 y2 आणि हा x3 y3. मग स्लोप ऑफ लाईन ए बी. स्लोप ऑफ लाईन ए बी. ए बीचा स्लोप काय असणार आहे? y2 मायनस y1 अपॉन x2 मायनस x1. देन स्लोप ऑफ ए बी y2 1 मायनस y1 मायनस 1 अपॉन x2 0 मायनस x1 मायनस 1. देन मायनस मायनस प्लस 1 प्लस 1 0 मायनस मायनस 1 म्हणजे 0 प्लस 1. देन 1 प्लस 1 2 अपॉन 1 म्हणजे स्लोप किती आला? ए बी साठी स्लोप आला 2. तर आता बी सी साठी करूयात. स्लोप ऑफ लाईन बी सी. बी सी साठी फॉर्म्युला काय? y3 मायनस y2 अपॉन x3 मायनस x2. y3 मायनस y2 अपॉन x3 मायनस x2. देन स्लोप ऑफ बी सी y3 3 मायनस y2 1 अपॉन x2 सॉरी x3 1 मायनस x2 0. देन स्लोप ऑफ बी सी 3 मायनस 1 2 1 मायनस 0 1 म्हणजेच किती 2. ठीक आहे, तर या ठिकाणी आपल्याला ए बीचा स्लोप पण 2 मिळाला आणि बी सीचा स्लोप पण 2 मिळाला. म्हणजेच स्लोप ऑफ ए बी इज इक्वल टू स्लोप ऑफ बी सी. देअरफॉर पॉइंट्स कोणते? ए बी सी आर कोलिनियर. सेकंड क्वेश्चन जसा फर्स्ट केला तसाच इथे पण स्लोप ऑफ डीचा स्लोप फाइंड करूयात आणि ईएफ चा फाइंड करूयात. हिअर याला म्हणूयात आपण x1 y1 x2 y2 आणि x3 y3. देन x1 इज इक्वल -2 y1 इज इक्वल -3.
x2 is equal to 1, y2 is equal to 0, x3 is equal to 2, y3 is equal to 1. Then slope of DE, slope of DE, फॉर्म्युला काय असणार DE साठी y2 minus y1 upon x2 minus x1. y2 minus y1 upon x2 minus x1. Then slope of DE, y2 0 minus y1 minus 3, x2 1 minus x1 minus 2. मायनस मायनस प्लस म्हणजे 0 प्लस 3, मायनस मायनस प्लस म्हणजे 1 प्लस 2 म्हणजे 3/3. देअरफॉर स्लोप ऑफ DE, DE साठी स्लोप आला 1. आता फाइंड करूयात EF साठी. स्लोप ऑफ EF त्याच्यासाठी फॉर्म्युला y3 minus y2 upon x3 minus x2, y3 minus y2 upon x3 minus x2. Then slope of EF is equal to y3 1 minus y2 0, x3 2 minus x2 1 म्हणजेच 1 minus 0 1 upon 2 minus 1 1 म्हणजेच 1. हा आला स्लोप ऑफ EF. Then we can say that slope of DE is equal to slope of EF. Then given points are collinear. Which points? D, E, F. त्याच्यामधला थर्ड क्वेश्चन L25, M33 आणि N51. Here x1 2, y1 5, x2 3, y2 3, and x3 5, y3 1. फर्स्ट फाइंड करूयात स्लोप ऑफ लाइन AB. स्लोप ऑफ लाइन AB. स्लोप ऑफ लाइन AB स्लोप ऑफ लाइन LM. स्लोप ऑफ लाइन LM काय फॉर्म्युला? हा x1 y1 x2 y2 आणि हा x3 y3. LM साठी फॉर्म्युला काय? y2 minus y1 upon x2 minus x1. Then slope of line LM, y2 3 minus y1 5, x2 3 minus x1 2. Then ठीक आहे, स्लोप ऑफ लाइन LM y2 minus y1 x2 minus x1. स्लोप ऑफ लाइन व्हॅल्यू टाकल्या. Therefore slope of line LM 3 minus 5 minus 2, 3 minus 2 1 म्हणजेच minus 2. Therefore slope of line LM which is equal to minus 2. Now slope of line MN formula y3 minus y2 upon x3 minus x2. Then slope of line MN y3 1 minus y2 3 upon x3 5 minus x2 3. Then slope of line MN is equal to 1 minus 3 minus 2 5 minus 3 2 म्हणजेच minus 1. LM चा स्लोप आला -2, MN चा आला -1 म्हणजेच we can write slope of line
LM which is not equal to slope of line MN. ह्याचा -2 आला, ह्याचा -1. Therefore given points are not collinear. थर्ड पॉइंट दिलेत. फोर्थ P2 - 5 Q1 - 3 आणि R आहे -2 3. देन x1 is equal to y1 is equal to -5, x2 is equal to 1, y2 is equal to -3, x3 is equal to -2, y3 is equal to 3. Then slope of PQ चा slope y2 minus y1 upon x2 minus x1. Then slope of line PQ y2 -3 y1 -5 x2 1 minus x1 2. Therefore -3 minus plus 5 1 minus 2 -1. Then -3 plus 5 2 upon -1, therefore -2. Therefore slope of PQ is equal to -2. Now PQ चा काढला, आता QR चा काढूयात. स्लोप ऑफ QR फॉर्म्युला हा x1 y1 x2 y2 x3 y3. फॉर्म्युला काय घेणार, y3 minus y2 upon x3 minus x2. Then slope of QR y3 3 minus y2 minus 3 upon x3 minus 2 minus x2 1. Then minus plus 3 plus 3 upon -2 -1 -3. Then 3 plus 3 6 upon -2 -2 1 2 1 चा 2 2 3 चा 6 म्हणजेच -3. सॉरी 3 plus 3 6 upon -3 3 1 चा 3 3 2 चा 6 आणि हा माइनस. Therefore slope of PQ is equal to slope of QR. Therefore given points are collinear. फिफ्थ आहे R आहे 1 minus 4 S minus 2 2 आणि T आहे -3 4. Therefore x1 1 y1 minus 4 x2 minus 2 y2 2 x2 y2 and x3 minus 3 y3 4 x3 y3 x3 y3 sorry x1 y1. Then slope of RS formula y2 minus y1 upon x2 minus x1. Then slope of RS y2 2 minus y1 minus 4 x2 minus 2 minus x1 1 minus plus म्हणजे 2 plus 4 minus 2 minus 1 minus 3 2 plus 4 6 upon -3 म्हणजेच -2. हा आला स्लोप ऑफ RS. नाउ स्लोप ऑफ ST फॉर्म्युला y3 minus y2 upon x3 minus x2.
then slope of st pi 3 4 minus y2 2 x3 minus 3 minus x2 minus 2, then slope of st 4 minus 2 2 minus 3 minus minus plus, therefore slope of st 2 minus 3 plus 2 minus 1 म्हणजेच minus 2, therefore slope of rs is equal to slope of st, therefore given points are collinear. आणि क्वेश्चन 3 मला लास्टचा 6 नंबरचा आहे. सगळे सेमच होते, आपण कोणते दोन पॉईंटचे काय केले, स्लोप काढले, स्लोप इक्वल आले, तर आपण काय म्हणायचो ते पॉईंट्स काय आहेत, कोलिनियर. या ठिकाणी x1 minus 4 y1 4 x1 y1 x2 minus 2 y2 5 upon 2 x2 y2 x3 4 y3 minus 2 x3 y3, then स्लोप ऑफ AK काय असणार y2 minus y1 upon x2 minus x1, then slope of AK y2 5 upon 2 minus y1 4 upon x2 minus 2 minus x1 minus 4. आता ठीक आहे, या ठिकाणी आपण कॅल्क्युलेशन कसं करतो, क्रॉस मल्टिप्लिकेशन म्हणजेच 5 ॲज इट इज 4 ने 2 ला मल्टिप्लाय करतो, 2 4 चा 8 मध्ये साइन मायनस अपॉन खालचा 2, ठीक आहे, a अपॉन b मायनस c, तर मी काय करतो a मायनस बी सी अपॉन b क्रॉस मल्टिप्लिकेशन, ठीक आहे, अपॉन मायनस मायनस प्लस म्हणजे मायनस 2 प्लस 4, देन 5 मायनस 8 मायनस 3 अपॉन 2 अपॉन हा खालचा मायनस 2 प्लस 4 2, हा 2 याला मल्टिप्लाय असतो, म्हणजे a अपॉन b अपॉन c अपॉन d जर असेल तर ह्या ad मध्ये मल्टिप्लिकेशन असतं, म्हणजेच ad अपॉन bc. सिमिलरली ह्या दोघांमध्ये मल्टिप्लिकेशन म्हणजेच मायनस 3 अपॉन 4, ठीक आहे, हा झाला slope of AK. Here the slope of Kn फॉर्म्युला काय y3 minus y2 upon x3 minus x2, then slope of Kn y3 minus 2 minus y2 5 upon 2 upon x3 4 minus x2 minus 2, then क्रॉस मल्टिप्लिकेशन 2 2 चा 4 म्हणजेच मायनस 4 मायनस 5 अँड खाली 2 ॲज इट इज अपॉन मायनस मायनस प्लस म्हणजे 4 प्लस 2, हा खाली काय असणार आहे याला मल्टिप्लाय, हा 2 याला काय असणार आहे मल्टिप्लाय, म्हणजेच मायनस 4 मायनस 5 मायनस 9 अपॉन 2 इंटू 4 प्लस 6 किंवा 2 अपॉन 4 प्लस 6 सॉरी 4 प्लस 2 6, म्हणजेच मायनस 9 अपॉन 2 6 चा 12, म्हणजेच 3 3 चा 9 आणि 3 4 चा 12, देअरफॉर याचा पण स्लोप किती आला, स्लोप ऑफ Kn minus 3 upon 4, therefore slope of AK is equal to slope of Kn, therefore given
points are collinear